Hello students, you are learning the topic cell structure and organization. In today's lecture, we will discuss one interesting point about the evolution of the cell. Okay, so this interesting point is given in your textbook as a something interesting column. Okay, so this point will increase your more information about the topic you are now studying. Okay, so see that important and very much interesting point is endosymbiotic theory. So this theory is related with the evolution of the cell, means the cell which is found in multicellular organism is the eukaryotic cell, and this eukaryotic cell is come from the or which is developed from the prokaryotic cell, and this concept is explained by this theory, that is the endosymbiotic theory. And the meaning of this theory is itself in this world, that is the endosymbiotic. So here endo means inside and symbiotic means here is the symbiosis. And what is mean by symbiosis? Symbiosis means living together. इथे का होतं, असे दोन थिंग्स आहेत की ते एकत्र येऊन राहतात, कोएक्झिस्टन्स, दे शो कोएक्झिस्टन्स. आता तुम्ही एक टॉपिक स्टडी केलात, सिस्टमॅटिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम, त्यामध्ये तुम्ही लायकेन या पॉईंटचा स्टडी केलात. तर लायकेन हे का आहे? कोएक्झिस्टन्स आहे दोन वेगवेगळ्या फॉर्म्सचा. मग ते दोन फॉर्म्स कोणते आहेत? अल्गी अँड फंजाय. मग इथे का होतं, तर दोघांनाही एकमेकांपासून बेनिफिट आहे म्हणून ते एकत्र येऊन ग्रो होत आहेत. मग यामध्ये अल्गी जी असते त्यामधले जे अल्गोल कंपोनंट्स आहेत, सो अल्गोल कंपोनंट्स ऑफ द लायकेन्स प्रोव्हाइड फूड टू फंगल पार्ट. फंगसला फूड प्रोव्हाइड करते अल्गी, आणि फंगस जी आहे दिस फंगल पार्ट प्रोव्हाइड शेल्टर टू द अल्गी अँड ऑल्सो ॲब्सॉर्ब वॉटर अँड मिनरल्स टू द अल्गी. म्हणजे इथे काय होते, दोघांनाही बेनिफिट होतो एकमेकांपासून म्हणून ते एकत्र राहत आहेत. सेम थिंग्स will happen in this developing prokaryotic cell, that is the symbiosis. Okay, so this theory explains this endosymbiosis. So here in this image you can see that here is the one cell, that is the prokaryotic cell. ही जी सेल आहे ती काय आहे? प्रोकॅरियोटिक सेल. ती एक वेगळं असं काहीतरी एक डेव्हलपिंग प्रोकॅरियोटिक सेल आहे, आणि ती एक वेगळा एक कोणता तरी ऑर्गनेल किंवा एक वेगळा कोणता तरी थिंग एनगल्फ करते आहे, स्वतःमध्ये घेते आहे. ती मग हळूहळू आतमध्ये आली. ही जी प्रोसेस असते त्याला फॅगोसायटोसिस म्हणतात, आणि नंतर ती कम्प्लिटली त्या सेलचाच एक भाग होऊन गेली. मग ही जी थेअरी आहे ही आपण डिटेलमध्ये आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. म्हणजेच हे जे ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा हे जे काही आहे ते काय आहे आणि ते कसं आतमध्ये आलं, आणि त्यामुळे जी नवीन सेल तयार झाली ती कशी सेल तयार झाली, हे सगळं आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. सो द फर्स्ट सेल which is from 3.8 billion years ago. जी फर्स्ट सेल तयार झाली ती 3.8 billion years ago ला पूर्वी तयार झाली. ओके, म्हणजे इनिशियल जी सेल होती जी सिम्पल होती, ज्याच्यामध्ये जास्त सेल्युलर ऑर्गनायझेशन नव्हतं, अशी सेल. ओके, सो दिस सेल इज द प्रोकॅरियोटिक सेल. आणि ही जी सेल आहे ती हळूहळू काय होत गेली, इट कंटिन्यूज टू ग्रो. ती ग्रो होत गेली, त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स होत गेले. आता इथे आपल्याला सेल दिसते, एक सिम्पल सेल आहे, त्याच्यामध्ये इथे सर्क्युलर काय आहे, सगळं त्याचं जेनेटिक मटेरियल आहे. ओके, देन प्रोकॅरियोटिक टू युकॅरियोटिक. हियर प्रोकॅरियोटिक सेल कन्वर्ट इन टू युकॅरियोटिक सेल, म्हणजे इथे प्रोकॅरियोटिक सेलचं मॉडिफिकेशन होऊन त्यापासून ही हायली डेव्हलप, ज्याच्यामध्ये हाय सेल्युलर ऑर्गनायझेशन आहे अशी सेल डेव्हलप झाली, की ज्याच्यामध्ये बरेच सेल ऑर्गनेल्स आहेत. ओके, देन एंडोफॅगोसायटोस्ट अँड एरोबिक प्रोकॅरियोट. आता हेच आपण पुढेही स्टडी करणार आहोत डिटेलमध्ये. या सेलने असा एक सेल एनगल्फ केली की जी एरोबिक रेस्पिरेशन करत होती, की ज्याच्यामुळे ऑक्सिजन यूज करून रेस्पिरेशन म्हणजेच एनर्जी तयार होत होती. असं एक
सेल त्यांनी ह्या सेलने डेव्हलपिंग सेलने एनगल्फ केली आणि असं एनगल्फ करून ती जी सेल आहे ती त्या सेलचा एक पार्टच झाली. ओके, सी हिअर इन दिस इमेज हे जे एनगल्फ केलेल्या सेल आहेत त्याच सेल आता इथे काय झालं आहे त्याचा एक भाग होऊन बनला आहे, भाग झाला आहे, एक पार्ट तयार झाला आहे. ओके, सो दीज एनगल्फ सेल ॲक्ट्स ॲज अ सेल ऑर्गनेल्स ऑफ दीज डेव्हलपिंग सेल. ओके, देन द सिम्बायोटिक थेअरी. आता आपण इथे स्टेप वाईज हे सिम्बायोटिक थेअरीचा स्टडी करणार आहोत, कशी डेव्हलपमेंट होत गेली. आता इथे बघा सुरुवातीला दिस इज द प्रो युकॅरियोट. आता ह्याला प्रो युकॅरियोट का म्हटलेलं आहे, कारण सुरुवातीचं जी फायनल जी युकॅरियोटिक सेल आहे त्याच्या सुरुवातीची स्टेज, इनिशियल स्टेज की ज्याच्यापासून पुढे पुढे सेल का होत गेली, डेव्हलप होत गेली. द फर्स्ट इज द प्रो युकॅरियोट, ज्याच्यामध्ये सिम्पल DNA आहे, सिम्पल सगळं जेनेटिक मटेरियल आहे. ओके, सो सी दिस फर्स्ट पॉईंट. इनफोल्डिंग्स इन द प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑफ ॲन ॲन्सेस्ट्रल सेल. ॲन्सेस्ट्रल सेल म्हणजे जी सुरुवातीची सेल आहे ती म्हणजे ॲन्सेस्ट्रल सेल. ओके, म्हणजे जे सुरुवातीचे जे असतात ते ॲन्सेस्ट्रल सेल गेव राईज टू एंडोमेम्ब्रेन कंपोनंट इन्क्लुडिंग अ न्यूक्लियस अँड एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. एंडोमेम्ब्रेन कंपोनंट्स काही तयार झाले, त्यामध्ये न्यूक्लियस आणि एंडोप्लाझमिक रेटिक्युलम तयार झालं. हे पहिल्या स्टेजमध्ये घडलं. सी दिस इज द फर्स्ट स्टेज. आता ही प्रोकॅरियोटिक सेल होती, त्याच्यापासून ही फर्स्ट स्टेज तयार झाली की ज्याच्यामध्ये काय तयार झालं आहेत, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम तयार झालं, न्यूक्लियस आधी तयार झाला आणि त्यामध्ये हे जे जेनेटिक मटेरियल होतं ते प्रॉपर एका स्ट्रक्चरमध्ये बाइंड होऊन गेलं आणि त्याच्यासोबत एंडोप्लाझमिक रेटिक्युलम तयार झालं. ही सेकंड स्टेप झाली. इन अ फर्स्ट एंडोसिम्बायोटिक इव्हेंट द ॲन्सेस्ट्रल युकॅरियोट कन्झ्युम एरोबिक बॅक्टेरिया दॅट इव्हॉल्ड इन टू मायटोकॉन्ड्रिया. आता एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आणि न्यूक्लियस तयार झाल्यानंतर ही जी डेव्हलपिंग सेल आहे म्हणजेच ज्या अर्थची डेव्हलपमेंट होत गेली तेव्हा ऑर्गॅनिझम्सना अधिक एनर्जीची गरज भासू लागली आणि एनर्जी स्टोअर करण्याची गरज भासू लागली. म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा आपण ती स्टोअर्ड एनर्जी युटिलाइज करू शकतो. मग असं जर एनर्जी स्टोअर करायची आहे, परत एनर्जी तयार करायची आहे, मग त्यासाठी त्यांना एक स्पेशल ते फंक्शन परफॉर्म करणारं कोणतरी हवं होतं. म्हणून त्यांनी एक सेल एनगल्फ केली की ती सेल एरोबिक रेस्पिरेशन करू शकत होती. मग ती सेल म्हणजेच काय, एरोबिक बॅक्टेरिया. आणि बॅक्टेरिया काय आहेत, प्रोकॅरियोट्सच आहेत. मग अशी एरोबिक बॅक्टेरिया इन्गल्फ केली की जे ऑक्सिजन यूज करून रेस्पिरेशन करून ATPs तयार करू शकत होती. असे बॅक्टेरिया एनगल्फ केले, गिळून टाकले, आतमध्ये घेतले. सो इन अ सेकंड सिम्बायोटिक इव्हेंट, आता ही फर्स्ट सिम्बायोटिक इव्हेंट झाली की ज्याच्यामुळे एरोबिक एक स्ट्रक्चर की ज्याच्यामुळे एनर्जी तयार होऊ शकते असं एक ऑर्गनेल, असं एक बॅक्टेरिया त्यांनी एनगल्फ केला. त्यानंतर इन अ सेकंड सी धिस पॉईंट, इन अ सेकंड एंडोसिम्बायोटिक इव्हेंट द अर्ली युकॅरियोट. आता ही जी अर्ली युकॅरियोट होती की ज्यांनी एरोबिक बॅक्टेरियम एनगल्फ केला आहे, अशी जी अर्ली युकॅरियोट होती त्यांनी कन्झ्युम फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया, त्यांनी एक फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया कन्झ्युम केला. सी दिस इज द फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया हा कन्झ्युम केला. ओके, सो दॅट फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया दॅट इव्हॉल्व इन टू क्लोरोप्लास्ट आणि तोच नंतर ॲज अ क्लोरोप्लास्ट म्हणून इव्हॉल्व झाला. ओके, मग काहींमध्ये फोटोसिंथेसिस प्रोसेसने फूड तयार करायचं होतं, म्हणून काही सेल्सनी हा फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया एनगल्फ केला, सगळ्या सेल्सनी नाही. आणि ज्या सेल्सनी हा फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया एनगल्फ केला नाही त्या मॉडर्न हेट्रोट्रॉफिक युकॅरियोट झाले की जे हेट्रोट्रॉफिक आहेत. हेट्रोट्रॉफिक मीन्स दोज डिपेंड्स ऑन दी अदर फॉर दी फूड. मग जेवढे काही ॲनिमल्स आहेत ते सगळे हेट्रोट्रॉफिक, मग त्यांच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया असतो पण क्लोरोप्लास्ट नसतो. आणि ज्या प्लांट सेल आहेत ते फोटोसिंथेसिस करतात कारण त्यांनी फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया एनगल्फ केला आहे. मग अशा ज्या आहेत त्या काय आहेत, मॉडर्न फोटोसिंथेटिक युकॅरियोट्स. ते काय आहेत, मॉडर्न फोटोसिंथेटिक युकॅरियोट म्हणजेच प्लांट सेलमध्ये जे असतात ते प्लांट सेल झाल्या. ओके, दिस इज द सिम्बायोटिक थेअरी म्हणजे
प्रोटो युकॅरियोटपासून ह्या मॉडर्न फोटोसिंथेटिक युकॅरियोट आणि मॉडर्न हेटरोट्रॉफिक युकॅरियोट्स तयार झाल्या. आता ॲक्च्युअल ती थेरी बघूया आपण स्टेप वाईज. Symbiogenesis or endosymbiotic theory. So this theory is the leading evolutionary theory. Evolution means development, उत्क्रांती आपण मराठीमध्ये म्हणतो. Evolutionary theory of the origin of eukaryotic cell from prokaryotic cell. म्हणजे eukaryotic cellचा जो origin आहे तो काय आहे, prokaryotic cellच आहे. prokaryotic cellपासूनच eukaryotic cell तयार झालेली आहे. So mitochondria appear to be phylogenetically related to रिकेट्सियल प्रोटिओबॅक्टेरिया. आता मायटोकॉन्ड्रिया जो आहे त्याची फायलोजेनेटिकली म्हणजे त्याचं स्ट्रक्चर बघितलं आपण इंटर्नल एक्सटर्नल, तर ते कोणाशी रिलेट होत होतं तर रिकेट्सियल प्रोटिओबॅक्टेरिया. ही जी रिकेट्सियल प्रोटिओबॅक्टेरिया आहे म्हणजे आपण बघितलं प्रोकॅरियोट्समध्ये प्रोकॅरियोट्स कोणामध्ये असतात तर ज्या बॅक्टेरिया असतात, मग त्या आर्कीबॅक्टेरिया असतील किंवा अदर ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत ते, तर ह्या ज्या आर्कीबॅक्टेरिया सोडून ज्या बॅक्टेरिया होत्या की ज्या एरोबिक रेस्पिरेशन करू शकत होत्या, अशा बॅक्टेरिया मायटोकॉन्ड्रियांनी ॲज अ मायटोकॉन्ड्रिया म्हणून एनगल्फ केल्या गेल्या ह्या युकॅरियोटिक सेल्सनी. आणि ज्या बॅक्टेरिया फोटोसिंथेसिस करू शकत होत्या, ज्यांच्यामध्ये फोटोसिंथेटिक पिगमेंट्स होते, अशा ज्या बॅक्टेरिया आहेत त्या क्लोरोप्लास्ट आणि त्या पण युकॅरियोटिक बॅक्टेरियाने एनगल्फ केल्या. ज्यांनी फक्त मायटोकॉन्ड्रिया एनगल्फ केले ते हेटरोट्रॉफिक राहिले आणि ज्यांनी क्लोरोप्लास्ट आणि मायटोकॉन्ड्रिया हे दोन्ही एनगल्फ केले ते ॲज अ प्लांट सेल म्हणजे ते फोटोसिंथेसिस करू शकतात. म्हणजे मायटोकॉन्ड्रिया आहेत त्या रिकेट्सियल प्रोटिओबॅक्टेरियाशी रिलेट होतात आणि जे क्लोरोप्लास्ट आहेत ते नायट्रोजन फिक्स करणारी सायनोबॅक्टेरियाशी रिलेट होतात. ओके, सो सी धिस इमेज, दिस इज द अर्ली सेल. अर्ली सेलने काय फॉर्म केलं, अर्ली सेलपासून एक युकॅरियोटिक सेल तयार होती आहे आणि काही नॉर्मल ज्या प्रोकॅरियोटिक सेल आहेत बॅक्टेरिया आणि आर्कीबॅक्टेरिया ह्या ॲज अ क्लोरोप्लास्ट आणि मायटोकॉन्ड्रिया म्हणून ह्या डेव्हलपिंग युकॅरियोटिक सेलने एनगल्फ केला. आणि ऑलरेडी अर्ली सेलमध्ये जो न्यूक्लियस होता तोच इथे काय होतोय मॉडिफाय होत एक प्रॉपर न्यूक्लियस तयार होते. म्हणजे न्यूक्लिओइडचं कन्व्हर्जन न्यूक्लियसमध्ये झालेलं आपल्याला या इमेजमध्ये दिसतंय. आता ही जी थेरी आहे एंडोसिम्बायोटिक थेरी ही कोणी फाइंड आउट केली तर धिस थेरी वॉज फर्स्ट आर्टिक्युलेटेड इन 1905 अँड 1910 ह्या इयर्समध्ये ही थेरी आर्टिक्युलेट केली गेली. आर्टिक्युलेट म्हणजेच काय एक प्रॉपर एक स्ट्रक्चर त्याचं तयार केलं गेलं की किंवा एक थेरी पुटफोर्थ केली समोर आणली बाय द रशियन बॉटॅनिस्ट कॉन्स्टँटिन मेरेस्कोक्सी. हे जे सायंटिस्ट आहेत त्यांनी ही थेरी आर्टिक्युलेट केली आणि ह्या थेरीमध्ये ॲडव्हान्समेंट म्हणजेच ही थेरी प्युअर करणं किंवा ही थेरी प्रूफ करणं किंवा हे जे त्याचे इव्हेंट्स फाइंड आउट त्याचे एव्हिडन्स जे आहेत ते फाइंड आउट करणं हे सगळं म्हणजे धिस थेरी ॲडव्हान्स्ड विथ मायक्रोबायोलॉजिकल एव्हिडन्स. वेगवेगळे मायक्रोबायोलॉजिकल एव्हिडन्स यूज करून लीन मार्ग्युलिस इन 1967मध्ये त्यांनी ही थेरी प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला. ही थेरी कशी रिअल आहे त्यासाठी लागणारे एव्हिडन्स जे काही आहेत ते फाइंड आउट करण्याचं काम लीन मार्ग्युलिस यांनी केलं 1967मध्ये. देन एव्हिडन्सेस. आता ही थेरी जी आहे म्हणजेच आता जी आपण जी डेव्हलप युकॅरियोटिक सेल म्हणतो धी सेल कम फ्रॉम द प्रोकॅरियोटिक सेल अँड द मायटोकॉन्ड्रिया अँड क्लोरोप्लास्ट आर ॲक्च्युअली द प्रोकॅरियोट्स. हे यासाठी लागणारे जे एव्हिडन्स आहेत ते लीन मार्ग्युलिसने जे फाइंड आउट केले ते एव्हिडन्स आता आपण इथे स्टडी करणार आहोत. आता पहिला एव्हिडन्स बघा, न्यू मायटोकॉन्ड्रिया अँड प्लास्टिड्स. आता प्लास्टिड्स म्हणजे आपण जे क्लोरोप्लास्ट वगैरे बघतो ते क्रोमोप्लास्ट ड्युकोप्लास्ट हे प्लास्टिड्स झाले. न्यू मायटोकॉन्ड्रिया अँड प्लास्टिड्स आर फॉर्म ओनली थ्रू बायनरी फिजन. आता बायनरी फिजननेच फॉर्म होतात. जसं प्रोकॅरियोटमध्ये आपल्याला प्रोकॅरियोटिक सेलमध्ये बायनरी फिजन दिसून येतं तसंच मायटोकॉन्ड्रिया ज्या एनगल्फ केल्या आहेत असं कन्सिडर केलं जातं किंवा प्लास्टिड्स त्यासुद्धा एनगल्फ केल्या आहेत. मग असं जेच कन्सिडर केलं जातं ते प्रूव्ह कशाने होतं तर ह्या सगळ्या ज्या आहेत प्रोकॅरियोटिक सेल अगेन मायटोकॉन्ड्रिया अँड अगेन प्लास्टिड्स ऑल दीज थ्री शोज बायनरी फिजन. मग यामध्ये काय होतं ही जी एक इनिशियल सेल आहे ती मॅच्युअर्ड होत गेली की त्यामधलं जेनेटिक मटेरियल आणि त्यामधला सायटोप्लाझमसुद्धा हे होत जातो
एक्सटेंड होत जातो आणि हे जेनेटिक मटेरियल आहे आणि हा सायटोप्लाझम आहे तो हळूहळू सेपरेट व्हायला लागतो. इथे बघू शकता, इथे डिप्रेशन्स फॉर्म झाले आहेत, इथे डिप्रेशन्स फॉर्म झाले आहेत की ज्याच्यामुळे सायटोप्लाझम सेपरेट होत जाणार. आणि इथे बघू शकता फायनली सायटोप्लाझम आणि जेनेटिक मटेरियल पूर्णपणे सेपरेट होऊन ह्या दोन वेगळ्या सेल तयार झाल्या. म्हणजे ह्या एका सेलपासून ह्या दोन सारख्या सेल तयार झाल्या, त्याला म्हणायचं बायनरी फ्युजन. आता सेकंड एव्हिडन्स बघा, ट्रान्सपोर्ट प्रोटीन्स. आता ट्रान्सपोर्ट प्रोटीन्स जे असतात त्याला आपण पोरिन्स म्हणतो. आपण मायटोकॉन्ड्रियाच्या आउटर मेम्ब्रेनमध्ये बघितलं पोरिन्स प्रेझेंट असतात. आर फाउंड इन द आउटर मेम्ब्रेन ऑफ मायटोकॉन्ड्रिया अँड क्लोरोप्लास्ट. यांच्या आउटर मेम्ब्रेनमध्ये प्रोटीन्स असताना पोरिन्स म्हणतात. आणि अशाच टाईपचे प्रोटीन्स आर ऑल्सो फाउंड ओनली इन अ बॅक्टेरियल सेल मेम्ब्रेन. बॅक्टेरियाची जी सेल मेम्ब्रेन आहे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे त्याच्यावरती सुद्धा अशाच प्रकारचे ट्रान्सपोर्ट प्रोटीन दिसून येतात. यावरून मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट हे आधी काय होते, बॅक्टेरियाच होते असं प्रूव्ह केलं गेलं. ओके. देन द थर्ड एव्हिडन्स बघा, अ मेम्ब्रेन लिपिड कार्डिओलिपिन. हे एक मेम्ब्रेन तयार करण्यासाठीचं एक लिपिड आहे कार्डिओलिपिड, इज एक्सक्लुझिव्हली फाउंड इन द इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. मायटोकॉन्ड्रियाच्या आतलं जे मेम्ब्रेन आहे त्याच्यामध्ये हे दिसून येतं. अँड बॅक्टेरियल सेल मेम्ब्रेन, आणि तसंच बॅक्टेरियाच्या सेल मेम्ब्रेनमध्ये सुद्धा दिसून येते. त्यामुळे बॅक्टेरिया आणि मायटोकॉन्ड्रिया हे एकाच प्रकारचे आहेत असं कन्सिडर केलं जातं. हा थर्ड एव्हिडन्स झाला. आता नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट एव्हिडन्स, जिनोम कंपॅरिझन. आता ह्यांचा जो जिनोम आहे तो जिनोम कंपॅरिझन सजेस्ट अ क्लोज रिलेशनशिप बिटवीन मायटोकॉन्ड्रिया अँड रिकेट्सियल बॅक्टेरिया. यांचा जिनोम स्टडी केला आपण, DNA RNA यांचा जर स्टडी केला तर मायटोकॉन्ड्रिया आणि रिकेट्सियल बॅक्टेरिया या एकच आहेत. त्याचबरोबर अँड बिटवीन क्लोरोप्लास्ट अँड फोटोसिंथेटिक सायनोबॅक्टेरिया यासुद्धा एकच आहेत असं प्रूव्ह केलं गेलं. त्यानंतर नेक्स्ट एव्हिडन्स आहे मायटोकॉन्ड्रियल आणि क्लोरोप्लास्ट सर्क्युलर DNA. तर आपण बघितलं मायटोकॉन्ड्रियामध्ये असं सर्क्युलर DNA असतो, तसाच क्लोरोप्लास्टमध्ये सुद्धा सर्क्युलर DNA असतो. आणि असा सेम प्रोकॅरियोटिक सेलमध्ये सुद्धा सर्क्युलर DNA असतो. मग अशा तिन्हीमध्ये हे सारखेच DNA दिसून येते. त्यामुळे मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट ह्या काय आहेत, बॅक्टेरियाच आहेत हे प्रूव्ह केलं गेलं. अगेन रायबोझोम्स. आता आपण बघितलं की प्रोकॅरियोटिक सेलमध्ये 70S टाईपचा रायबोझोम्स दिसून येतो आणि मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट यांच्यामध्ये सुद्धा 70S टाईपचाच रायबोझोम्स दिसून येतो. सो आर सिमिलर टू दोज ऑफ बॅक्टेरिया. त्यामुळे मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट यांना स्वतःचं असं जेनेटिक मटेरियल आहे, स्वतःचा सर्क्युलर DNA आहे आणि त्याचबरोबर त्यांना स्वतःचे असे रायबोझोम्ससुद्धा आहेत. म्हणजे सायटोप्लाझममध्ये सुद्धा रायबोझोम्स असतात, पण युकॅरियोटिक सेलच्या सायटोप्लाझममध्ये असणारे रायबोझोम्स हे 80S असतात. 80S. पण मायटोकॉन्ड्रिया आणि प्रोकॅरियोट्समध्ये मिळणारे रायबोझोम हे 70S आहेत, की प्रोकॅरियोटिक सेलमध्ये सुद्धा 70Sचेच रायबोझोम्स दिसून येतात. त्यानंतर प्रोटीन्स क्रिएटेड बाय मायटोकॉन्ड्रिया अँड क्लोरोप्लास्ट यूज एन फॉर्माइल मेथिओनोन. आता हे जे आहे विच इज ॲक्ट्स ॲज इनिशिएटिंग ॲमिनो ॲसिड. प्रोटीनसाठी ॲमिनो ॲसिड्स लागतात कारण ॲमिनो ॲसिड एकत्र येऊनच प्रोटीन तयार होतात. तर ॲमिनो ॲसिडचं फॉर्मेशन आहे त्याच्यासाठी एन फॉर्माइल मेथिओनिन लागतं आणि तेच तसंच सेम एन फॉर्माइल मेथिओनिन बॅक्टेरियाला पण लागतं. त्यांच्यामधलं प्रोटीन तयार करताना ॲमिनो ॲसिडसाठी हेच सोल्युशन लागतं एन फॉर्माइल मेथिओनिन. याच्यावर असं प्रूव्ह होतं की मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट यासुद्धा बॅक्टेरियाज होत्या, यासुद्धा एक प्रोकॅरियोटिक सेलच होत्या. त्यापैकी मायटोकॉन्ड्रिया ही एरोबिक बॅक्टेरिया होती आणि क्लोरोप्लास्ट ही फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया होती. या सगळ्या एव्हिडन्सवरून असं लक्षात येतं की मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट या अशा काही प्रोकॅरियोट्स होते, अशा काही बॅक्टेरिया होत्या की युकॅरियोटिक सेलचं इव्होल्युशन होताना त्या नीडनुसार त्यांच्या गरजेनुसार एनगल्फ केल्या गेल्या आणि आता त्या मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्ट दीज आर नाऊ अ पार्ट ऑफ दी युकॅरियोटिक सेल. ओके, सो दिस इज ऑल अबाउट दी
Endosymbiotic theory. This theory is given in your book in a column of something interesting. Read this column, and also the important point which are given in these slides, you note down it, and this point is only for to increase your, to gain your knowledge, because this point is related to the topic, that is the cell structure and organization. Thank you.